टिळकनगर बाल विद्या मंदिर इयत्ता पहिली विषय मराठी बालभारती माझा भारत पान नंबर 73 मुलांनो आज आपण माझा भारत हा पाठ अभ्यासणार आहोत. आधी आपण हा पाठ वाचन करून घेऊया. तुम्ही माझ्या मागे वाचण्याचा प्रयत्न करा. माझा भारत. भारत माझा देश आहे. मी भारतीय आहे. हा भारताचा राष्ट्रध्वज. राष्ट्रध्वज तिरंगी आहे. हा भारताचा पक्षी मोर. मोर सुंदर आहे. हा भारताचा पशु वाघ. वाघ ऐटदार आहे. हा भारताचा पर्वत हिमालय. हिमालय उंच आहे. भारताची राजधानी दिल्ली. दिल्ली मोठे शहर आहे. जय जय भारत माझा भारत. मुलांनो हा पाठ आता आपण अभ्यासूया. तुम्ही लक्षपूर्वक ऐका. पाठाचं नाव आहे माझा भारत. भारत माझा देश आहे. मी भारतीय आहे. भारत माझा देश आहे आणि मी भारतीय आहे. हा भारताचा राष्ट्रध्वज. राष्ट्रध्वज तिरंगी आहे. तिरंगी राष्ट्रध्वजात तीन रंग असतात. केशरी, पांढरा आणि हिरवा. राष्ट्रध्वजाच्या मध्यभागी जे चक्र आहे त्या चक्राला अशोक चक्र असे म्हणतात. या अशोक चक्रात ज्या रेखा असतात त्यांना आरे असे म्हणतात आणि या अशोक चक्रात 24 आरे असतात. आणि आपण 15 ऑगस्ट 26 जानेवारी या दिवशी राष्ट्रध्वज फडकवतो आणि आपल्या भारत देशासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या थोर व्यक्तींना आपण मानवंदना देतो आणि जनगण मन राष्ट्रगीत म्हणतो. राष्ट्रध्वज हे आपल्या भारताचे राष्ट्रीय प्रतीक आहे आणि राष्ट्रगीत जनगण मन हे राष्ट्रगीतसुद्धा आपले राष्ट्रीय प्रतीक आहे. हा भारताचा मोर. हा भारताचा पक्षी मोर. आपला राष्ट्रीय पक्षी म्हणून मोर ओळखला जातो. मोर सुंदर आहे. मोर सुंदर आहे. मोराचे पीस खूप लांब आणि सुंदर असतात. मोर आपला पिसारा फुलवला की खूप सुंदर दिसतो. भारताचा राष्ट्रीय प्रतीक म्हणून मोर ओळखला जातो. हा भारताचा पशु वाघ. आपल्या भारताचा राष्ट्रीय पशु म्हणून वाघ ओळखला जातो. वाघ ऐटदार आहे. वाघ ऐटदार असतात आणि वाघ जंगलात तसेच प्राणी संग्रहालयात दिसतात आणि वाघ राष्ट्रीय प्रतीक म्हणून ओळखला जातो. आणि राष्ट्रीय प्रतीक म्हणून ओळखला जातो तसेच फुलामध्ये कमळ, फळामध्ये आंबा, वृक्षामध्ये वटवृक्ष आणि खेळामध्ये हॉकी हे सगळे राष्ट्रीय प्रतीके म्हणून ओळखली जातात. हा भारताचा पर्वत हिमालय. आपल्या भारताचा सर्वात उंच पर्वत म्हणून हिमालयाची ओळख आहे. हिमालय उंच आहे. हिमालय पर्वत खूप उंच आहे. भारताची राजधानी दिल्ली. दिल्ली मोठे शहर आहे. आपल्या भारताची राजधानी म्हणून दिल्ली शहर ओळखला जातो. दिल्ली शहर खूप मोठे आहे. जय जय भारत माझा भारत. अशा या सर्व गुणसंपन्न असणाऱ्या माझ्या भारताचा सदैव जय हो. मुलांनो हा पाठ तुम्हाला समजला ना? हा पाठ 2 वेळा वाचा आणि वहीत एकदा लिहून काढा. धन्यवाद.